म्हणजे फेसबुक व्हाट्सअप ट्विटर या सगळ्या गोष्टी आपल्याला कोणाची इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा कोणाला जाणून घ्यायचं असेल तर काय फक्त व्हाट्सअप वर त्याचं नाव टाकायचं किंवा फेसबुक वर सर्च करायचं आपल्याला सगळी इन्फॉर्मेशन मिळते म्हणजे ऍड्रेस तो काय करतो कुठे शिकतो कुठल्या कॉलेजमध्ये जातो कुठे नोकरी करतो त्याचे फोटोज त्याचं फ्रेंड सर्कल काय आहे डेट ऑफ बर्थ सगळं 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 आपल्याला कळतं पण या चित्रपटात काम करून आम्हाला असं जाणवलं की साधारण 15 वर्षांपूर्वी म्हणजे 2000 काळात एकमेकांना जाणून घ्यायचं एक साधन होतं ते म्हणजे स्लॅम बुक अच्छा तुम्हाला प्रश्न पडलाय का स्लॅम बुक काय असतं ठीक आहे आम्ही एक 3 मिनिटाचे छोटे स्केट तुमच्या समोर सादर करतो ज्याने तुम्हाला नक्कीच कळेल की स्लॅम बुक काय होतं किंवा काय आहे असं इमॅजिन करा की हा एक बस स्टँड आहे आणि मी तिकडे वेट करते बस life.
नववी झाली आणि कॉलेजला जायची वेळ आहे. मला शाळा सुरुवात नाही कसं कसं तरी वाटत होतं, पण मी कॉलेजमध्ये गेलो आणि 11वीला फर्स्ट लेक्चर बसलो, दुसरा लेक्चर बसलो आणि तिसऱ्या लेक्चरला सहजच खिडकीच्या बाहेर पाहिलं तर भुरभुरणारे केस आणि मला पहिल्यांदा ती दिसली. एक वर्ष माझ्यापेक्षा मोठी होती ती. मग काय, प्रत्येक 11वीचं लेक्चर त्या दिवसांपासून मी बसायला लागलो. 100 पैकी 99 मुलं लेक्चर नाही बसायची, पण मी प्रत्येक लेक्चर बसायचो आणि 11वीचे क्लासेस झाल्यावर पण 12वीचे क्लासेस संपेपर्यंत थांबायचो. संडेलाही कॉलेजमध्ये जायचो कारण की तिथे टेस्ट पेपर असायचे. एकदा एका टेस्ट पेपरला ती रडताना दिसते आणि मला फार वाईट वाटलं. तेव्हा मला जाणवलं की मला आता वाईट वाटत. प्रेम तर नाही. आणि मग त्या दिवसांपासून ते या दिवसांपर्यंत माझं कॉलेजला जायचं कारणच तीच. आणि अपर्णा नमस्कार, मी शंतनु विनेश रांगणेकर. या चित्रपटाला ज्या लोकांचा मोलाचा हातभार लाभला आहे त्यांची नावं आज मी इथे घेऊ इच्छितो. सिंपल भाषेत क्रेडिट्स. कथा, पटकथा आणि दिग्दर्शन ऋतुराज धारगडे. निर्माता सुरेखा धारगडे आणि ऋतुराज धारगडे. सहनिर्माता छाया म्हात्रे आणि रोहित म्हात्रे. संकलन रोहित म्हात्रे. संवाद ऋषिकेश कोळू. गीत विशाल राणे आणि स्पृहा जोशी. संगीत दिग्दर्शन शुभंकर. आणि सांगना आणि मोरया या गाण्याचं दिग्दर्शन केलं आहे विशाल राणे यांनी. पार्श्वगायक शुभंकर, सोनिया मुंडे, वैशाली सामंत आणि ऋषिकेश रानडे. कार्यकारी निर्माते विलास पाटील व चंद्रकांत साळुंके. प्रोडक्शन हेड सचिन इगवे. प्रोडक्शन कंट्रोलर भूषण पाटील, रवी पाटील. साऊंड डिझाईन रोहित प्रधान. नृत्य दिग्दर्शक स्वप्नील मोरे. वेशभूषा संपदा महाडे. रंगभूषा विनोद जगताप. केशभूषा रेखा सावंत. डी आय कलरिस्ट योगेश दीक्षित. खरं तर या चित्रपटातले प्रसंग तुम्ही कधी ना कधी तर तुमच्या आयुष्यात अनुभवले असतीलच, म्हणून स्लॅमबुक या चित्रपटाची कथा तुम्ही आपलीशी अशी स्वतःहून म्हणजे समजून घ्याली माझी अपेक्षा आहे आणि असं मला वाटतं. आता आपण या चित्रपटाचा ट्रेलर बघूया. दरवेळेला वेगळा सिनेमा वेगळा रोल, आज तो सिनेमा. तर याचं मी गेल्या वेळेला म्हटलं होतं की ऋतुराजचं एक उत्साह आणि त्याची एनर्जी ऊर्जा कल्पना आहेत ते संसर्गजन्य आहे. आम्हाला तो उत्साह आमच्यापर्यंत पोचतो काम करताना. तो इतका झपाटून गेलेला होता यार. आणि ही जोडी जी आहे ती खूप त्यांनी गोड काम केलं. तो या तिघांचा हा पहिला सिनेमा आहे, ऋतुराजचा आणि ऋतिकाचा आणखीन संतनूचा सुद्धा. त्याच्यामुळे त्यांच्यावर काम करताना खूप मजा आली. त्यांची एनर्जी, त्यांचं एकूण त्यांच्या कल्पना, त्यांचे पॅशन, त्या सगळ्या वर्कसाठी त्याच्याला आम्हालाही. आणि हा रोलही मला खूप आवडला. त्या नातवामध्ये तो स्वतःचं प्रेम प्रकरण पण पाहतो नातवामध्ये आणि त्याला खूप सपोर्ट करतो. त्याला त्याच्या ज्या काही कल्पना असतात तर त्याला तो खूप मदत करणारा, ॲडवाईस करणारा, मार्गदर्शन करणारा या प्रकरणामध्ये असा आजोबा केलेला आहे. आणि कुशल भद्रिके बरोबर असल्यामुळे ते काही आपोआपच त्यातले काही सीन्स जे घडले जे ऋतुराजलाही हवे होते ते स्क्रिप्टमध्ये नव्हते काही, पण ते करता करता आम्ही बरं त्याच्यामध्ये गंमत आणली. आणि ती त्या ह्याच्याबरोबर मला असं वाटतं की ते एकूणच सीन्स इंटरेस्टिंग करायला त्याचा उपयोग झाला. त्यामुळे हा अनुभव मला खूप छान होता आणि मला मनापासून वाटतं की हे विशेषतः तरुणांपर्यंत हा सिनेमा पोचायला हवा. त्याच्यामध्ये खूप काही सांगितलेलं आहे. आणि सोशल मीडिया आता जो हे आहे ते त्यावेळेला नव्हतं, 10-15 वर्षापूर्वी त्यावेळा स्लॅमबुकचं महत्त्व होतं. त्याच्यामुळे त्याच्यात तो एक गोडवा त्याच्यामध्ये आहे. स्लॅमबुकमुळे तुम्ही ज्या आपल्या आवडत्या मैत्रिणी सगळ्या आवडत्या मित्राचं मन जाणू पाहतात एक या हे एक्सचेंज जे आहे ते त्यातला जो एक गोडवा आहे तो याच्यामध्ये या सिनेमात दिसतो. आणि गाणी अर्थात आपण पाहिलीच खूपच छान आहेत. वैशाली सामंत याच्यात केलेल्या आहे आणि चाली पण छान दिल्या. त्याच्यामुळे हा अनुभव खूप छान होता आणि सगळ्यांनी हा शेअर करावा असं मला वाटतं. थँक्यू. नमस्कार. खर तर स्लॅमबुकचा अनुभवच वेगळा होता. म्हणजे लहान मुलांची लव्ह स्टोरी म्हटल्यावरती मला वाटलं होतं की आता टाइमपासमध्ये एक उत्तम प्रकारची लव्ह स्टोरी दाखवण्यात आली, तर याच्या पुढे काय? तर
त्या सिनेमाच्या थोडं पुढे जाऊन हा सिनेमा एक वेगळं सांगतो लोकांना, एक खूप महत्त्वाची माहिती देतो. मला वाटतं की जो जे आपल्याकडे वाक्य आहे की पहिलं प्रेम आपल्याला जगायला शिकवतं, तर त्या वाक्यावर आधारित हा सिनेमा. थोडंसं सिनेमाचा अनुभव सांगतो. दिलीप काकांबरोबर बरेच सीन होते, याचं खूप दडपण आलं होतं, कारण मी पहिल्यांदा दिलीप काकांबरोबर सिनेमा करणार होतो, त्यामुळे खूप भीती होती की इतका मोठा माणूस आणि विनोदाचं इतकं वर्चस्व त्यांनी हे करून ठेवलं आहे, अर्थात त्याच्या त्यांच्याबरोबर काम करायचं. आणि पहिल्या ह्याच्यातच माझी भीती गेली, कारण काका सॉलिड विनोद करत होते अपार्ट सिनेमासुद्धा. आणि त्यांना त्या क्षणाला जे सुचत होतं याचं मी अजूनही मला आश्चर्य, काका तुम्हाला कसं सुचत होतो कुणास तो. आणि ऋतूने जे काही विश्वास ठेवला, थँक्यू, थँक्यू सो मच. मजा आली सिनेमा करताना. मला एक वाटतं की स्लॅम बुक हे प्रकरण ना आता पुन्हा एकदा नव्याने यायला हवं, कारण ना मला असं वाटतं की नवरा आणि बायको अजूनही एकमेकांना ओळखत नसावेत. कदाचित माझ्या लग्नाला 6 वर्ष झाली तरी पण माझी बायको अजूनही तोंडलीची भाजी करते, कारल्याची भाजी करते. मला वाटतं की ती अजून मला नीट ओळखत नाही. तर मी एखादा असं स्लॅम बुक मला दे प्लीज, मी तिला देईन, हे आवडतं हे आवडत नाही, तर हा एक चांगला उपाय असू शकतो संसार टिकवण्याचा. थँक्यू सो मच, मजा आली. असंच आम्हाला या फिल्मला खूप पुढे न्यायचं आहे. आम्ही यंग टीम आहोत, काही म्हणजे सुरुवातच अशी झाली होती की स्क्रिप्ट लेवलपासूनच आम्ही ऋषिकेश ऑल्सो देअर, आमचा संवाद ऋषिकेश कोळी यांनी लिहिले, तो सुद्धा आज आहे इथे उपस्थित आहे. आम्ही आमचं डिस्कशन वगैरे चालायचं आणि मग काय आहे म्हणजे बेसिकली तुम्ही टीनेज लव्ह स्टोरी करतायत, तुम्ही बेसिकली तुम्हाला कॅटेगराईज लगेच केलं जाईल की तुम्ही टाइमपास कर टाइमपास, हा सिनेमा झाल्यामुळे तुम्ही टीनेज लव्ह स्टोरीला परत काहीतरी नवीन किंवा तोच तेच फॉलो करताय की काय असं. तर बेसिकली मला माझी एक कुठेतरी पर्सनल लेवलला ही स्टोरी माझी आहे. सो 2002 काळात माझं ते एक टीनेज होतं ज्याच्यामध्ये मी ही स्टोरी जगलो होतो, तर मला ती स्टोरी सांगायची होती. आता अर्थातच कुठली आधी फिल्म आली त्यामुळे मी माझी स्टोरी नाही सांगावं असं नाही आहे, त्यामुळे मी स्लॅम बुकद्वारे ही फिल्म लोकांपर्यंत पोहोचवत होतो, पोहोचवायचा प्रयत्न केला आहे. आणि बेसिकली मला या फिल्ममध्ये सांगायचं आहे की मी दोन्ही पार्ट जगलो आहे, 2002 काळ आणि 2015, त्यामध्ये मला कुठेतरी डिफरन्शिएट माझ्या स्वतःमध्ये झालं, जाणीव झाली की मी सोशल मीडियाचं किती ॲडिक्ट झालो आहे आणि मी माझं स्वतःचं पॅशन किती होतं आधी पहिल्या प्रेमाला घेऊन किंवा पुढच्या गोष्टींना घेऊन, की आता 2015 मलाच माझे इमोशन्स व्यक्त करायला खूप इझी झालंय. मी खूप आधी पॅशनेट होतो आणि 2002 मी एक असंच त्या प्रकारची स्टोरी लोकांना दाखवायचा प्रयत्न केला की दोन जग आहेत आणि दोन जगांमध्ये आपण स्वतःलाच आपण डिफरन्शिएट करू शकतो. 10 वर्ष हा काय मोठा काळ नाही आहे, त्या 10 वर्षांमध्ये आपण स्वतः जरी आठवलं की आपण 10 वर्ष आधी कसे होतो तरी आपल्याला जाणवेल की आपण आता खूप कन्व्हिनियंटली लोकांना बोलतो भेटतो. त्यावेळी ISDPCO शॉप्स असायचे, लोक रात्री जेवण वगैरे झाल्यावर जायचे झेरॉक्स ISDPCO शॉपमध्ये आणि फोन करायचे नातेवाईकांना आणि बाहेरगावी इकडे तिकडे, म्हणजे जर आजूबाजूच्या गावांमध्ये सुद्धा नातेवाईक राहायचे तर ते वेळ काढून त्यांना फोन करायचे. आज आपल्या हातात मोबाईल असून सुद्धा आपण लवकर फोन वगैरे करत नाही, कारण आपल्याला वाटतं की दे आर देअर. तर त्यामुळे कुठेतरी एक पॅशन जे होतं, जो हृदय आहे या फिल्ममधला कॅरेक्टर, तो कुठेतरी ते पॅशन रिप्रेझेंट करतो आणि आजोबा त्याच्या आधीची एक जनरेशन आहे ती त्याला कुठेतरी सपोर्ट करतात. तर आजोबांच्या जनरेशनपासून हृदयापर्यंत काहीतरी पोहोचावं आणि ते हृदयाच्या थ्रू पुढे 2015 आज काय होतं, हृदय अर्थातच मोठा होतो 2015 आणि तो परत तिच्या त्याच्या प्रेयसीला भेटतो. तर ती कथा अशी आहे की 2015 आणि 2000 असा एक पॅरल ट्रॅक चालू असतो आणि 2015 आपल्या स्वतःला जाणीव हृदयाला होती की 15 वर्षानंतर मी तिला भेटल्यावर मला एक्झॅक्टली तिच्याशी काय बोलायचं, तिथे तो तिला अर्थातच कोइन्सिडेंटली भेटतो आणि मग शेवटी काय होतं ही स्लॅम बुकची स्टोरी आहे. सो बेसिकली आपल्याला दोन जग आपल्याला दाखवायचे आणि आपल्या मध्येच कुठेतरी तो बदल आपणच इमोशन्स व्यक्त करण्यासाठी जो काळानुसार झालेला आहे पण स्लॅम बुकद्वारे तो परत यावा असं या इंटेन्शनने ही फिल्म बनवली आहे. थँक्यू.